आपण बघूया याचं साहित्य. 1 वाटी खोबरं, 1 वाटी खजूर, 1 चमचा इलायची पावडर आणि 1 वाटी पिठी साखर. या खजुरांच्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. हे तुम्ही मिक्सर मध्ये बारीक करून घेऊ शकता किंवा किसून घेऊ शकता. खजुराला मी मिक्सर मध्ये बारीक करून घेतलेले आहे. हे बारीक केलेलं खजूर मी या बाउल मध्ये काढून घेते. खोबऱ्याला मी या बाउल मध्ये काढून घेते. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. आता हे चांगले मिक्स झालेले आहेत. आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे बनवूया. करून घेतलेले आहेत. मी यांना साखर लावते. आपले छान गुलाबजामुन तयार झालेले आहेत. हे गुलाबजामुन करताना गॅस, तूप, तेल काहीच लागत नाही आणि हे हेल्दी पण आहेत. उपवासाला पण चालतात. हे मी करू शकते तर माझे वयाचे कोण पण करू शकते.